हॅलो मैत्रिणींनो, तर आज घटस्थापना आहे, त्यासाठी आता मम्मा आमची वावरात चालली आहे माती आणायला। तर पहिल्यांदा माती आणायची आणि मग घट बसवायचे। चला जातो तिकडच्या वावरात माती आणायला, आमच्या शेतात आणायचे। खालची घे मम्मा, खालची घे। हां खालची घे मोबाई। तर हळूचू तर बर। तर आता इथली वावरातली माती घ्यायची, एक पाटी। ढेकळं ढेकळं घेऊ नको, थोडी थोडीच घे। मऊ मऊ माती घे, कशी आहेस ती बघा। आज केशरी, असा पहिला रंग केशरी आहे, त्यामुळे मम्मीने साडी पण केशरी घातली। आमची दुर्गा, आमची कुठली देवी, कडक लक्ष्मी। पहिला कडक लक्ष्मी, कडक लक्ष्मी। बासकी, हा बासकी। अकमक आली त्याच्यामध्ये, चार घेतली। चल डोक्यावर घे, उचलून डोक्यावर। चला चला लवकर घासला ये। तर मैत्रिणींनो बघा, आधीच आमच्या मम्मीनं भोपळ्याचं पान घेतलंय। खाली भोपळ्याचं पान घालायचं आणि खाली एक प्लेट आहे, प्लेट भोपळ्याचं पान, किंवा तुम्ही टोपली घेऊ शकता, त्याच्यामध्ये घट घालू शकता। आणि माती आणली वावरातली, मातीवरती घाला। तर अशी घरातली टोपली घ्यायची आणि टोपलीत भोपळ्याची पानं ठेवायची। दोन घेऊ शकता, एक घेऊ शकता, पण दोन भोपळ्याची पानं घ्यायची। आणि त्याच्यामध्ये मग आत्ताच मम्मीनं वावरातली माती आणली ना, ती माती भरायची त्याच्यामध्ये। तिथं सकाळीच देवाची पूजा केली, देव सगळे घासले पितांबरीने। आणि इथं आज पहिल्या दिवशी देव घासून पानावरती ठेवायचे। आता पानावर नऊ दिवस हलवायचे नाही, त्यासाठी मग खायची पानं ठेवलेले ते त्याच्यावरती देव मस्त ठेवलेले घासून। तर आता माझी मम्मी भरा लागली माती, म्हणजे वावरी भरा लागली, वावरी म्हणतात त्याला। तर आत्ता मम्मीनं हे घेतलं, बेरं घेतलं पेरायला। आणि ह्याला काय काय असतं मम्मी सांग ह्याच्यामध्ये मम्मा। आता ज्वारी, मका, गहू, दणे, जिरे, मसूर, मसूर परत म्हणजे अशा 5-7-9 वस्तू तयार करायच्या। तर आता बेरं पेरून घ्यायचं, बेरं पेरून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये मका असती, धणा असतं, ज्वारी असती, मूग असतं, तीळ असतं, अजून काय असतं मम्मी, जवस असते। असे 7-9 जेवढे सापडेल तेवढे धान्य पेरून घ्यायचे। मम्मीनं लोटकं घेतलंय, मध्यभागी ठेवलंय, आणि ती मध्यभागी ठेवून कडेने पेरा लागली घटाला। आणि लोटक्यामध्ये पाणी, त्याच्यामध्ये 1 रुपया। आणि लोटक्याची पूजा करायची, म्हणजे पाणी सगळीकडे जिरतंय। पाणी जिरलं की मग ते व्यवस्थित घट उगवतो, त्यासाठी मग मध्यभागी लोटकं ठेवायचं, त्याच्यावरती नारळ पण ठेवायचा। आणि 9 दिवस व्यवस्थित घटाची पूजा करायची आणि पाणी शिंपडायचं। तुम्ही धान्याचे 2 थर पण देऊ शकताय, 1-3 पण देऊ शकताय आणि 5 पण देऊ शकताय। शक्यतो 5च थर देते त्याचे, कारण आता सगळीकडे पेरणी चालू झालेली आहे, त्यासाठी मग घटस्थापना म्हणजे त्यासाठीच आहे की त्याच्यामध्ये आपलं धान्य शेतातलं कसं उगवतं आहे, पेरलेलं कसं उगवतं आहे, त्यासाठी मग इथं परीक्षा घेतली जाते एक प्रकारची। धणा, जिरं, मका, अजून काय काय टाकले मम्मी? ज्वारी टाकले 4, ज्वारी, मसुरी 5,
जवस आणि हरभरा असे पाच सात झालेत का, सात धान्याची पेरणी केलेली आहे. तर आता ह्या मडक्यामध्ये पाणी घेतलंय माठामध्ये बारका छोटासा आणि त्याच्यामध्ये 2 रुपये टाकलेत माझ्या मम्मीनं आणि आता घटाची स्थापना अशा पद्धतीने करायची. त्याच्यामध्ये टाकायला काय काय घेतलंय? हळकुंड आणि सुपारी आणि 2 रुपये त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. ती का टाकते ती? तर आता पाट घेतलाय आणि पाटावरती त्या घटाची स्थापना करायला लागलोय. त्याच्यामध्ये आता एक एक पानं ठेवायची, 5 पानं किंवा 7 पानं ठेवू शकता तुम्ही. तर माझ्या मम्मीने आत्ताच दोरा घेतलाय, तर माळ ओवायचे पहिली पानाची माळ. हा, सात 9-11 पानं ओवून घ्यायची दोऱ्यामध्ये. पहिलं पान ओवून झालेलं आहे, असे एक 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 करून 9 पानं ओवायची ना मम्मा. तर माझ्या मम्मीनं एक माळ पूर्ण केली, आता दुसरी माळ पूर्ण करायची. हा ना मम्मा? तर बघा, एक माळ पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, याच्यातून अशी सरळ वरपर्यंत माळ केलेली आहे, पहिली माळ पानाची आणि त्याच्यात सोडायची अशी. आता दुसरी माळ करून घ्यायला लागली मम्मी. पानाचीच 2 माळा असतात, त्यासाठी दुसरी माळ करून घ्यायची. ह्याच्यात पण 5 पानं घालायची ह्या पण माळेमध्ये. आता ही दुसरी पण घालून घ्यायची. तर आता मैत्रिणींनो बघा, दोन्ही पण माळा घालून झालेल्या आहेत, घट पण बसून झालेला आहे. आता राहिले काय, तर शितळा मारून घ्यायचा, म्हणजे पाणी घालायचं राहिलेलं आहे. ऊद अगरबत्ती आणि सतत दिवा पेवत, 9 दिवस पेवत राहतो, त्यासाठी मग दिवा तेवत ठेवायचा 9 दिवस. त्यासाठी आज पहिल्यांदा जो जीवात केलेली असते ती 9 दिवस तशीच ठेवायची आणि 9 विजता रात्रंदिवस हा दिवा पेवत ठेवायचा असतो. त्यासाठी इथं तयारी केली आहे माझ्या मम्मीनं. आता घटाला शितडा मारून घ्यायचा व्यवस्थित पाण्याचा, म्हणजे पाणी घालायचं. पाणी घालून झालेलं आहे. तर आता मैत्रिणींनो बघा, घटासमोर माझी मम्मी रांगोळी काढायला लागली. स्वस्तिक आणि पावलं काढून घेते, तेवढी छोटीशी रांगोळी. इथं वरती पण माझ्या मम्मीने देवासमोर रांगोळी सकाळी घातलेली आहे आणि इथं फक्त आता स्वस्तिक आणि पावलं काढून घ्यायचे आणि स्वस्तिकवर आरती ठेवून घ्यायची. ठेव की आणि इथं पावलं काढून घ्यायची अलीकडं. पावलं पण काढून झाली ती माझ्या मम्मीची आणि त्याच्यावरती ताट ठेवायचं, आरतीचं ताट ठेवायचं. दोन्ही बाजूला पावलं झालेले आहेत काढून, मध्ये स्वस्तिक झालेले आणि त्याच्यावरती ताट ठेवायचं. ताट ठेवून घेतलं आणि हळदी कुंकू टाकायचं त्याच्यावरती. तर बघा मैत्रिणींनो, माझ्या मम्मीने आत्ताच छोटीशी समय लावून घेतलेली, आरती लावून घेतलेली. तर किती प्रसन्न आत्ताच वाटायला लागले आणि इथं घटस्थापना पण झालेली आहे आणि अगरबत्ती लावून घ्यायची आता. तर घटाला पण हळदी कुंकू इथं लावून घ्यायचं. आणि माझी मम्माला पण लावून घेते. तर बघा मैत्रिणींनो, आमची घटस्थापना किती मस्त झालेली आहे आणि तुमच्या घरी पण अशीच घटस्थापना करतात का ते नक्की मला सांगा. है ना मम्मा? आणि आमच्या पेजला, म्हणजे आमच्या अकाउंटला कधीतरी जा
आणि सबस्क्राइब करून घ्या. आमच्या चॅनलचं नाव आहे @PranitaDattuzBlog13. ह्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. तर दाखवते मम्मीनं किती छान घट बसवलाय. वाव, किती छान घट बसवलाय माझ्या मम्मीने. मस्त मस्त बसवलाय ना. तर बाय, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.